जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत तुमच्या भावाला साथ दिला आहे मित्रांनो, तर याच्या पुढे पण तुम्हाला साथ द्या मित्रांनो। व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करत जा मित्रांनो आणि फुल वॉच करत जा मित्रांनो। व्हिडिओ स्किप करून पुढे नका बघत जाऊ मित्रांनो। व्हिडिओ शेवटपर्यंत लास्टपर्यंत बघत जा मित्रांनो। आणि मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली तुम्ही मला मेसेज करा मित्रांनो इंस्टाला, तिथे मी डेली डेमो व्हिडिओ सोडत राहतो मित्रांनो। आणि आपल्या मटेरियलला एक पासवर्ड असतो मित्रांनो, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे पण दिसू शकतो, त्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो। शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पासवर्ड नक्कीच मिळेल मित्रांनो। आणि डेमो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो। चला तर मित्रांनो, तुम्ही तुमचा वेळ न घालवता तुम्हाला डेमो दाखवून घेतो मित्रांनो। म्यूजिक तर मित्रांनो, कसा वाटला डेमो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो। आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला। मी अशाच प्रकारे नवीन नवीन इंटरेस्टिंग एडिटिंग घेऊन येत राहतो मित्रांनो, ते पण तुमच्यासाठीच। तर अशा प्रकारे प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला आपली बिटमॅप प्रोजेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये ते इनपुट करून घ्यायचं मित्रांनो। अलाइट मोशन तुम्हाला फ्री व्हर्जनचं हवं असेल मित्रांनो, बिना वॉटरमार्कचं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल मित्रांनो, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता मित्रांनो। वरती पिन केलेला एक मेसेज आहे मित्रांनो। तशा प्रकारे आपली बिटमॅप प्रोजेक्ट आहे मित्रांनो। तुम्हाला काय करायचं मित्रांनो, फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिला आहे मित्रांनो मी मटेरियलमध्ये, तर प्लसला टॅप करून इमेज आणि व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला तशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो। आपला ओव्हरले आहे, तो ओव्हरले तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो। तो फर्स्ट बीट या ऑप्शनने फर्स्ट बीटपर्यंत घेऊन जायचा मित्रांनो। आणि एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे टीम टू राईट कट करून घ्यायचा मित्रांनो। कट केल्यानंतर तुम्हाला एक आयफोन इमोजी दिली आहे मित्रांनो, त्या आयफोन इमोजी पण तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे। ती आयफोन इमोजी आपली अशा प्रकारे मित्रांनो मूव अँड ट्रान्सफर जाऊन तिला एक नंबरच्या ऑप्शनने थोडं असं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। इथं थोडी तुम्ही लहान छोटी मोठी करू शकता मित्रांनो, बघून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे या ऑप्शनने समोर घेऊन फर्स्ट बीटपर्यंत ऑप्शनने लांबून घ्या मित्रांनो। तर मित्रांनो, ओव्हरले इफेक्ट तुम्ही ॲड केल्यानंतर प्लसला टॅप करून इमेज आणि व्हिडिओ तुम्हाला अनुश्री मानेचे सर्व फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो, एक एक करून मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला समोरच्या ऑप्शननी समोर घेऊन मित्रांनो एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व अनुश्री मानेचे फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। आणि तुमचा फोटो ॲडजस्टमेंट वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। फिल स्क्रीन केल्यानंतर ऑप्शनने समोर घ्यायचं मित्रांनो, समोर घेऊन ऑप्शनने एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व एक एक करून फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। मी थोडा व्हिडिओ स्किप करणार कारण की तुमच्या भावाचा व्हिडिओ खूप लांबून जाईल मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला डायरेक्ट फोटो ॲड करून भेटतो मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून द्यायचे मित्रांनो। काही प्रॉब्लेम झाली तर कमेंटमध्ये मला मेसेज करा मित्रांनो, मी तुम्हाला अगदी नक्की रिप्लाय देईन मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ते अनुश्री मानेचे ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तुमचा फोटो कोणता ॲडजस्ट होत मित्रांनो, बघा हा मित्रांनो 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक मी फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं, तुम्हाला एक ब्लॅक शॅडो दिला आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तो ब्लॅक शॅडो तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्हाला मोमेंट हाऊसला जाऊन तुम्हाला ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा मित्र। तर अशा प्रकारे हा ब्लॅक शॅडो तुम्हाला सर्व जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत त्याला लांबून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे मोमेंट हाऊसवर 3 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो। आणि या ऑप्शनने याला जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक मी टेक्स्ट PNG दिली आहे अनुश्री मानेची, ती ॲड करून घ्यायची मित्रांनो। तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो। ते मूव्ह टाउन 1 नंबरच्या ऑप्शन तिला अशा प्रकारे ते ॲडजस्ट करायची आहे मित्रांनो। सेंटरला ॲडजस्ट आल्यानंतर मित्रांनो तिला थोडी मोठी करून घ्यायची आहे, थोडी मोठी करा मित्रांनो। अशा प्रकारे तिला ॲडजस्ट करा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही तिला ॲडजस्ट करू शकता मित्रांनो, इथं करा किंवा कुठे पण करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत त्याला लांबून घ्यायचं मित्रांनो। आणि जो ब्लॅक शॅडो तुम्ही ॲड केला मित्रांनो, त्याला मूव्ह अँड ट्रान्सफर जो 2 नंबरच्या ऑप्शनने त्याला -30 डिग्री करून घ्यायचं मित्रांनो। सॉरी
-30 करून घ्यायचं मित्रांनो। -30 केल्यानंतर तुम्ही 3 नंबरच्या ऑप्शनने अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो ब्लॅक शॅडोला। केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओला ते लुक आला आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही ते टेक्स्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो। ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं, आपले शेक प्रीसेट तुम्हाला ओपन करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे आपले शेक प्रीसेट आहे मित्रांनो ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे। जे आयफोन इमेजचा इफेक्ट आहे मित्रांनो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा। इफेक्टमध्ये फोटोवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्या। कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तर अशा प्रकारे बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो आयफोन बजेट आपण ॲड केला मित्रांनो त्या टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला आपली शेक प्रीसेट पुन्हा ओपन करून घ्यायची आहे आणि जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो, सॉरी जो शेवटचा इफेक्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे छोटावाला। इफेक्ट फोटोवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्या। कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्ट म्हणजे बिटमार्क प्रोजेक्टमध्ये। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं आहे। समोर येऊन जायचं मित्रांनो, जिथे आपण छोटे बीट आहेत मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं 12.10 पासून तर 12.10 पासून तर 13.9 पर्यंत या छोट्या बीटला तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो सगळ्यात शेवटचा। अशा प्रकारे तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा इथं। तशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो। फोटोच्या लेअर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या मित्रांनो। आणि तुम्हाला फोटो इफेक्ट ॲड करायला काही प्रॉब्लेम झाली तर 2 बोटांना अशा प्रकारे झूम करून ते इफेक्ट त्याच्यावर ॲड करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला ते इफेक्ट ॲड करून घ्यायचे मित्रांनो त्याच्यावरती। असे 5-6 फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो। ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं, आपले शेक प्रीसेट तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायची आहे। शेक प्रीसेट पुन्हा ओपन केला मित्रांनो, जो 2 नंबरचा इफेक्ट तुम्ही बघू शकता तो तुम्हाला कॉपी करून घ्या। फोटो लेअर टॅप करायचा, इफेक्टवर जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्यायचा। कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये। मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता मित्रांनो आपण जितके फोटो ॲड केले मित्रांनो आता सर्व फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो। खाली फक्त इथं छोट्या बीट आहेत तिथं तो इफेक्ट पेस्ट करायचा नाही मित्रांनो। सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला हाच इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो। अशा प्रकारे इफेक्ट फोटो लेअर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करा मित्रांनो। ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल मित्रांनो त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या आणि जो कोणी फर्स्ट भेट देत असेल मित्रांनो यांनी सबस्क्राईब करून घ्या। तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड मिळूनच जाईल मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे पेस्ट करून घ्या। अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला मी ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, फर्स्ट बीट येऊन जायचा आहे। सर्व इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या। पेस्ट केल्यानंतर तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, तुम्हाला प्लसला टाकून इमेज आणि व्ह्यूअरवर जाऊन तुम्हाला तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्ही बघू शकता इथं आला असेल तो मित्रांनो आपला। तशा प्रकारे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा इथून फर्स्ट बीटपासून मित्रांनो। फर्स्ट बीटपासून तो ॲड केल्यानंतर 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे मित्रांनो तिथपर्यंत त्याला ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथून कट करून घ्या। अशा प्रकारे केल्यानंतर बिल्डिंग अँड ऑफिस म्हणून लायटरमध्ये जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला लुक आला आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओला। तर आता मित्रांनो भेटू आपण समोरच्या व्हिडिओ नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत। धन्यवाद।